स्वागतम सुस्वागतम रंगदेवता आणि ग्रामदेवतेला विनम्र अभिवादन करू। रंगदेवता आणि ग्रामदेवतेला विनम्र अभिवादन करून बसलेल्या माझ्या तमाम कलाप्रेमी रसिकांना शाहीर समीर तटकरेसह या कोकण या मंचाचा सादर प्रणाम सादर प्रणाम सादर प्रणाम। तत्पूर्वी कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्याला या विश्वामध्ये प्रथम पूजेचा मान दिला जातो। तो विघ्नहर्ता गणरायाच्या नतमस्तक होऊन तिच्या कुशीतून स्वराज्याचा हिरा चमकला की राजमाता जिजाऊसह महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय याला कोटी कोटी प्रणाम करून तिच्या आशीर्वादानं कलावंतावर उभा आहे ते माझ्या देवरुगावचे ग्रामदैवत आणि सोळजाईच्या नतमस्तक होऊन माझ्या कोलेवाडीचे श्रद्धास्थान श्रीदेव मारुतीला वंदन करून वांजळेगावचे ग्रामदैवत केदारनाथ देवाच्या नतमस्तक होऊन मुंबईची तारणहार मुंबादेवीच्या नतमस्तक होऊन आणि जीवदानीच्या नतमस्तक होऊन या ठिकाणी त्याने आम्हाला आयोजित केलं त्या सन्माननीय सत्यवंतदा पाटील आणि या मंडळाचे सर्व पदाधिकारी या सर्वांचे आभार मानून आम्ही आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत। धन्यती जिजाई धन्यतो शिवबा, जय हिंद जय महाराष्ट्र। रसिको या ठिकाणी थोडा जागेचा अभाव असल्या कारणाने जिथे जागा मिळेल तिथे बसून थोडं सरकून घेऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा हीच आपल्या त्यांनी अपेक्षा करून आपली लोककला या ठिकाणी जिवंत ठेवण्यासाठी आपला कामधंदा सांभाळून हे सर्व कलाकार नोकरीवरून डायरेक्ट या रंगमंचावर आलेले आहेत। याचं एकमेव कारण म्हणजे ही कोकणची लोककला ही जिवंत राहिली पाहिजे आणि त्यासाठी आमच्या चरणी रसिकांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय। जय हिंद जय महाराष्ट्र। हॅलो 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 शारदे मूळच
तत्वारी वाचा गमवंत आनंद या राघवाचा श्री सोजाई माते तुझा श्री हनुमंत राया तुमचा श्री मार्लेश्वर देवा तुझा काम धंद्यातून अवघड अशी झोपसली आवड काम धंद्यातून अवघड अशी झोपसली आवड कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाही पुढे कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाही पुढे कामधंद्यातून अवघड अशी झोपसली आवड कामधंद्यातून अवघड अशी झोपसली आवड कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाही पुढे कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाही पुढे कामधंद्यातून अवघड अशी झोपसली आवड कामधंद्यातून अवघड अशी झोपसली आवड कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाही पुढे कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाही पुढे अशी झोपसली आवड कामधंद्यातून अवघड अशी झोपसली आवड कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाही पुढे कलाकारांची धडपड नेऊया नमन कलाही पुढे नमन कलाई
Bye.
हॅलो, हे पहा, या ठिकाणी एक मुंबईचे उत्तम आयोजक आणि त्याचप्रमाणे नामवंत शाहीर सचिन दादा कदम यांचे चाहते आणि खास करून आमच्या केदारलिंग मार्लेश्वर कलामंच मुंबईचा शाहीर समीर तटकरे याचे मित्र सन्माननीय मुंबई मंचाचे आयोजक सुनील कदम या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचेही आम्ही आभार मानतो। त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या कलामंचामध्ये शाहीर समीर तटकरे यांना साथ देणारे रुपेंद्र माडिक, हर्ष राईत, त्याचप्रमाणे नव्याने एक शाहीर घडतोय तो म्हणजे सूरज गोताळ आणि विकास बारगुडे यांचे आभार मानतो। हॅलो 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 ओ मोची माऊनी श्री सुळदाई सावली हो मोची माऊली श्री सुळदाई सावली भक्तिभावाने पूजितो तुझला, भक्तिभावाने पूजितो तुझला, हाकेला मुचा धावले देऊरुख गावचे सावली सुळदाई आमचे माऊली, देऊरुख गावचे सावली सुळदाई आमचे माऊली, भक्तिभावाने पूजितो तुझला, भक्तिभावाने पूजितो तुझला, हाकेला मुचा धावली देऊरुख गावची सावली सुळदाई आमची माऊली, देऊरुख
कलाप्रेमी रसिकांच्या मनपसंतीतून आलेले पारितोषिक, कलाप्रेमी रसिकांच्या मनपसंतीतून आलेले पारितोषिक नवलादेवी नमन मंडळ संगमेश्वर तांबेडी, नवलादेवी नमन मंडळ संगमेश्वर तांबेडी यांच्याकडून आतापर्यंत या संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचे पारितोषिक आले। त्याचप्रमाणे सुरेंद्र शेडेकर यांच्या स्मरणार्थ आमचे बंधू रवींद्र शेडेकर आणि सूरजदादा गोराटे यांच्याकडून आतापर्यंत झालेल्या गाण्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक। तरी आई स्वतःही कृपा केदार मार्लेश्वर कला मंच आम्ही त्यांचे सत्ताशा ऋणी आहोत। धन्यवाद। रसिको, या ठिकाणी आता सुरुवात होणार आहे ती म्हणजे गणनाट्याला। या ठिकाणी आई स्वतःही कृपा केदार मार्लेश्वर कला मंच मुंबई आपले पौराणिक गणनाट्य सादर करणार आहोत। संत उपासक शाहीर कविवर्य ज्यांचा या ग्रंथामागे गाढा अभ्यास आहे असे सन्माननीय संदीप सावंत माऊली यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या लेखणीतून एक पौराणिक गणनाट्य आपल्या समोर सादर होणार आहे। गणेशाचा पूर्णानंद अवतार, गणेशाचा पूर्णानंद अवतार अर्थात ज्ञानारी राक्षसाचा वध, अर्थात ज्ञानारी राक्षसाचा वध। रसिको, या ठिकाणी विघ्नेशाने मारलेल्या दुर्बुद्धी राक्षसाच्या मुलाने, विघ्नेशाने मारलेल्या दुर्बुद्धी राक्षसाच्या मुलाने वडिलांच्या वधाचा सूड घेण्यासाठी, वडिलांच्या वधाचा सूड घेण्यासाठी शुक्राचार्य करून पंचाक्षरी शैव विद्या मिळवून मोठी तपश्चर्या केली। मोठी तपश्चर्या करून भगवान शंकराकडून अभय मिळवले। त्यानंतर हे सारे त्रैलोक्य व्यापून देव दानव ऋषीमुनी यांना त्रास देण्यास सुरुवात केली। रसिको, आपल्या समोर ऐश्वर्याची कृपा केदार मार्लेश्वर कला मंच मुंबई अक्षरशः सादर करत आहोत। एक पौराणिक
पार्वतीच्या राज्यामध्ये देव दानव ऋषी आणि भक्त या देणारी राक्षसाची पूजा अर्चा करावी आणि दैत्य कुलाचा जय जयकार करावा नाही तर तुमच्या आहुती दिली जाईल. हे दैत्यराज आम्ही फक्त पूजाचार्या करतो मधुगिरी करून दिनचर्या करतो आम्हाला कसलाही मोह नाही. जर का त्या देवाची पूजा करता त्यामुळे त्या देवांना बळ आणि शक्ती प्राप्त होते. ज्ञानाची पूजा अनर्थ दैत्यराज सर्व देव श्रेष्ठ आहेत व त्या सृष्टीचे चालक असून त्याची सेवा करणे कर्म प्राप्त आहे. जर का आमच्या आज्ञेचं पालन केलं नाही तर उद्याचा तुम्हाला सुद्धा पाहायला मिळणार नाही. समजलात?
महाराज, अखंड त्रिकोण भ्रमण करणारे मी नारद, मला कोणाची अनुमती लागत नाही. परंतु आपणास एवढंच सांगायचं आलो होतो की या ऋषी मुनीवरती अत्याचार करण्यापेक्षा तुम्ही देवांवरती तुम्ही अत्याचार करा, तरच तुमचं कल्याण होईल. म्हणजे सांगा त्या देवांना माझे दास बनवून इथे हराम करणं बंदिवासामध्ये बंद करू. नारायण, प्रथम तर त्या देवेंद्रवरती सॉरी करा. देखील तुम्ही राज्य जर काबीज केलं तरच तुमचं तिकडनं जग. नारायण मुनीवर्य, आपली भ्रमती अशीच चालू ठेवा. हरामखोर देवांना पाहतो समाचार, आपण यावे. ठीक आहे, चला तर मग येतो मी. नारायण देह पंढरे आत्मा श्रीहरे. देह पंढरे आत्मा श्रीहरे. गुरु ज्ञानाने आली प्राचीती खरी. गुरु ज्ञानाने आली प्राचीती खरी. दासी करतो.
हॅलो, हे पहा, कलाप्रेमी रसिकांच्या मनपसंत आलेले पारितोषिक, कलाप्रेमी रसिकांच्या मनपसंत आलेले पारितोषिक विश्वनाथ बालकृष्ण पाटील यांच्याकडून आतापर्यंत संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. तर आई सोलचा 1 रुपया केदारनाथ महाबळेश्वर कलामंच मुंबई आम्ही त्यांच्या सतशरण आहोत. धन्यवाद. धन्यवाद. हॅलो, हो, हॅलो, हॅलो. हॅलो, हॅलो. दरबारी भरली सभा, होईल दरबारी भरली सभा, पायी पैंजण नाचे पायी पैंजण नाचे रंभा, होईल दरबारी भरली सभा, दरबारी भरली सभा, पायी पैंजण नाचे रंभा, पायी पैंजण नाचे रंभा, पायी पैंजण नाचे दरबारी भरली सभा.
रवींद्र शेडेकर यांच्याकडून आता ते रंगमेचे गीत स्टेजवर शाहिरांच्या आवाजात वन्समोर साठी 201 रुपयाचं पारितोषिक आहे. रसिको, आपल्या समोर वन मॅन शो नाथखुळा शाहीर समीर तटकरे स्टेजवर हे गीत वन्समोर करतोय. जगी संसाराचा भार जोडीनं वाहिला, जगी संसाराचा भार जोडीनं वाहिला, रखुमाईच्या संगे विष्णू उभा राहिला, रखुमाईच्या संगे विष्णू उभा राहिला, रखुमाईच्या संगे विष्णू उभा राहिला, जगी संसाराचा भार जोडीनं वाहिला, जगी संसाराचा भार जोडीनं वाहिला, रखुमाईच्या संगे विष्णू उभा राहिला,
अंताच्या क्षणी कोणती शुभवार्ता घेऊन आला? नारायण नारायण देवेंद्र, या तू राजाचा इंद्र नव्हे का याचा विषय पडत चालला आहे? नारायण नारायण, या प्राणी मात्रावरती लक्ष असेल होतं ते सुद्धा नाही. आपल्याला म्हणायचं काय? नारायण नारायण. प्रणाम विधात्मा. नारायण नारायण. नारदा, असा कोणता अनाथ घडलाय? जाणारी या राक्षसाने सर्वत्र हाहाकार माजवला आहे आणि तो आता आपल्यावरती चाल करून येत आहे, म्हणून आपला सावध करण्यासाठी आलो आहे. नारायण नारायण. आपण योग्य वेळी आला. त्या दैत्याचा वेळेवर बंदोबस्त करायला हवा. आमच्यावर चाल करून येतो म्हणजे काय? नारायण नारायण. इंद्रदेवा, जाणारी हा राक्षस अतिशय क्रूर आणि उन्मत्त आहे, त्याचा धीराने सामना करावा. चला तर मग येतो मी. या आपण. नारायण मारळ गावाचा स्वयंभूमी पाहिला. मारळ गावाचा स्वयंभूमी पाहिला. देव अंतरी बैसला. Bye.
वैभवशाली अमरावती माझ्या स्वाधीन कर. ही अमरावती हे वैभव आम्हा देवांचे प्रतीक आहे. त्याच्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न केला तर तुझी काही केली जाणार थोडी घमंड असेल तर दाखवतो पराक्रम. दैत्यराज तुला माझ्या शक्तीचा प्रभाव खाऊ नाही तर हे काम सांभाळतात आमचे देवांचे काम आहे. सांभाळ सांभाळ तुझी रक्षा कर. मला युद्धात आवाहन करतोस आणि मलाच विजयातून दिलास. आता पाहतो विष्णूचा वैकुंठ. नारायण नारायण चला हो पंढरी जाऊ. चला हो पंढरी जीवाच्या जीवनला पाहू. जीवाच्या जीवनला पाहू. चला
नारायण नारायण. यावे नारद मुनी यावे. कोणती शुभवार्ता घेऊन आला आहात? वंदन करतो प्रभू. नारायण नारायण. शुभवार्ता नाही तर दुःखद वार्ता आहे. सर्व देव भयभीत होऊन सैरावैरा पडत आहेत. हे मला पाहवत नाही म्हणून इथं येणं केलं. नारायण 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 नारायण. नारद मुनी, आपण तर त्रिकाल ज्ञानी असून यावर काहीतरी उपाय सुचवावा. नारायण नारायण. लक्ष्मी माते, यासाठी मी इथं आलो आहे. श्री भगवान गणेशांनी तुम्हाला दृष्टांत दिला होता, याची आठवण करावी म्हणून येणं केलं. नारायण नारायण. लक्ष्मी माते, श्री गणेशाचे महत्व विपुल विस्तृत आहे. त्याची आराधना करायला निश्चित फळ प्राप्त होईल. नारायण नारायण. हे देवी, सगुण निर्गुण सुखकारक दुःखहारक या गणेशाची आपण आराधना करावी आणि आम्हाला तो मार्ग सांगावा. चला तर मग येतो मी. नारायण नारायण. हॅलो, हे पहा, आता जे नारदाचे गीत ते सुरेंद्र शेडेकर यांच्या स्मरणार्थ रवींद्र शेडेकर यांच्याकडून या गीताच्या वंशमोरसाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. हे गीत शाहीर रुपेंद्र माडिक तेजवर वंशमोर करतोय. चला हो पंढरी जाऊ. चला हो पंढरी जाऊ. जीवाच्या जीव लगा पाहू. जीवाच्या जीव लगा पाहू. चला हो पंढरी जाऊ. चला हो पंढरी जाऊ. जीवाचा जीव लगा पाहू. जीवाचा जीव लगा पाहू. जीवाचा जीव लगा पाहू. चला हो पंढरी जाऊ. चला हो पंढरी जाऊ. जीवाच्या जीव लगा पाहू. जीवाच्या जीव लगा पाहू. जीवाच्या जीव लगा पाहू. संत महंता होतील भेटी. संत महंता होतील भेटी. संत महंता होतील भेटी. संत महंता होतील भेटी. आनंदे नाचू काळवंती. आनंदे नाचू काळवंती. चला हो पंढरी जाऊ. चला हो पंढरी जाऊ. जीवाचा जीव लगा पाहू. जीवाचा जीव लगा पाहू. जीवाचा जीव लगा पाहू. चला हो पंढरी नारायण नारद मुनी सांगितल्याप्रमाणे आपण गणेशाची आराधना करू. चला तर मग. आपण योग्यच बोलत आहात. चला आपण श्री गणेशाची आराधना करूया. वंदन गज वदना करूया. वंदन गज वदना. वंदन गज
त्रिभुवनात पूर्णानंद या नावाने ओळखला असेल. गणपती बाप्पा मोरया गणपती. मोरया. आपल्या कुळात येणारा पुत्र त्या गणेशाची आराधना करतो म्हणजे काय? दैत्यराज, माझाही यावर विश्वास बसत नाही. आता तर तो तत्वज्ञान सांगू लागला आहे आणि असं घडलं तर आपल्या कुलात परिवर्तन होईल. दैत्याचार्य, त्याला आपल्या कुळामध्ये जाण्याचा काही अधिकार नाही. दैत्यराज, यावर काहीतरी उपाय करायला हवा. नाहीतर मोठा अनर्थ होऊ शकतो. कदाचित ही चाल त्या देवांची नसावी. असू शकते. जेव्हा सुबोधला हत्या करायचे. आपण दैत्य कुलात जन्माला आहोत. त्या देवाने आपल्या कुलात वाढ तू सर्व सोडून दैत्य विद्या शिकावे. मला उपासना करावीच लागणार. बाल सुबोध, त्या गणेशाची आराधना कशी काय करू लागला? माझी आई गर्भवती असताना शुक्राचार्य यांनी सर्वमान्य सेवक म्हणजे काय प्रश्न विचारला होता. त्यावेळी त्याच्यावर बरीच मोठी कथा सांगितल्या. सगुण रूपधारी श्री गणेश हा सेव्य, तोच परब्रह्म स्वरूपासून त्याची सेवा उपासना, तोच सर्वांच्या संकटापासून त्यावेळी माझी स्मृती असून मी पूर्णपणे गणपती आहे. दैत्यराज, नाहीतर अनर्थ होईल. यावर काहीतरी उपाय करायला पाहिजे. ठीक आहे दत्ताचार्य. देव त्या देवानी यावर उपाय करायला जावं. दैत्यराज, ठीक आहे, आपण यावे.
छळ करू नका. श्रीखंडाचा स्वामी आहे मी. श्रीखंडामध्ये माझ्यापेक्षा बलिष्ठ दाखव तुला गणेशा कुठे आहे. पाहतो तुला मी समाचार दाखवलाय. श्री गणेश सर्वव्यापी आहे. सर्वव्यापी आहे. तो पहा माझा श्री गणेश. दत्ताराम दसम यांच्याकडून आता बनवलेल्या संपूर्ण कार्यक्रमासाठी दत्ताराम दसम संगमेश्वर कोंडगाव यांच्याकडून आता बनवलेल्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. तर आई स्वतःची कृपा केदारलिंग महालेश्वर कलावंत मुंबई आम्ही त्यांच्यासाठी तशा ऋणी आहोत. धन्यवाद.
हॅलो हॅलो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देहो सर्वकार्येषु सर्वदा मांगल्याचे रूप हे भरले मना मांगल्याचे
काय वर्णावी देवा आम्ही तुझी गाथा विद्या कलांच्या दाता सद्गुरु समर्था विद्या कलांच्या दाता सद्गुरु समर्था विद्या कलांच्या दाता सद्गुरु समर्था हो काय वर्णावी देवा आम्ही तुझी गाथा विद्या कलांच्या दाता सद्गुरु समर्था विद्या कलांच्या दाता सद्गुरु समर्था विद्या कलांच्या दाता सद्गुरु समर्था सारथी अवतारात रंगणीत पायी जगात सारथी अवतारात रंगणीत पायी जगात रंगणार तू कलाकार आम्ही अजूनी कला अंगणात मागल्याचे गोपळे मागल्याचे गोपळे भरले मना ओ मरते मी गणाधीशाला ओ मरते मी गणाधीशाला आज समरंगणात मागल्याचे गोपळे भरले मना मागल्याचे गोपळे भरले मना मागल्याचे गोपळे भरले मना हॅलो हॅलो हे पहा रसिको या ठिकाणी जो कार्यक्रम आपण पाहत आहात हा कार्यक्रम फक्त 1 महिन्यापूर्वी बुक झाला रसिको आता आपल्याला सर्वांना माहित आहे या टाइमामध्ये शक्ती तुल्याच्या बाऱ्या होत असतात नमन हे अजून वेळ आहे तरी सुद्धा या ठिकाणी आमचे सन्माननीय दिनेशदादा कुडतडकर यांनी कॉल केला की आम्हाला 26 तारखेला खार येथे सत्यवान पाटील यांच्यापाशी नमन पाहिजे कोणताही पाठचा पुढचा विचार न करता कारण आम्हाला नवीन मंच बसवायचा होता गेल्या वर्षीचा कार्यक्रम आमचा संपलेला होता तरी आम्ही या ठिकाणी साहेबांना शब्द दिला त्या खातीर या ठिकाणी उपस्थित झालो रसिको साहेब असे व्यक्तिमत्व आहे की जेव्हा जेव्हा आवाज दिला तेव्हा सदैव आमच्या कलाकारांच्या पाठीशी राहिले आणि म्हणूनच आज या ठिकाणी आम्ही आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालो रसिको सह्याद्री कोकण कलामंच मुंबई सह्याद्री कोकण कलामंच मुंबई निर्माते सन्माननीय दिनेशदादा कुडतडकर साहेब रत्नागिरी कापडगावचे सुपुत्र यांच्याकडून आतापर्यंत झाल्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 2001 रुपयाचं बाजू झाले तरी आम्ही आई सोसायटी मुंबई यांचे 47 रुपयावर धन्यवाद हॅलो हे रुबा बदर कोंबडा अंगणी नाचतो रुबा बदर कोंबडा अंगणी नाचतो रुबा बदर कोंबडा अंगणी नाचतो
हॅलो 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 hello, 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 hello,
हॅलो हिलबिल करती पक्षी फुलती प्रभात हिरे कोयल गाती कुहू सरलार हिलबिल करती पक्षी फुलती प्रभात हिरे बात ही व्रत करीची उठा लवकर गोपी रे
रवींद्र शेडेकर यांच्याकडून आता ते गीत स्टेजवर म्हणण्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे नवलादेवी नमन मंडळ छोटा कृष्ण नवलादेवी नमन मंडळ या नमनामध्ये छोटा कृष्णाची भूमिका करतो तो तस्मय पुरी यांच्याकडून हे गीत वन्समोर साठी 501 रुपयाचं पारितोषिक आहे. कोकणातील युट्यूबर यांच्याकडून आमच्या गवळणी यानंतर वेळे अभावी वन्समोर घेतले जाणार नाही. वन्समोर साठी शेवटचं गाणं असेल लक्ष असू द्या. त्याचप्रमाणे शांताराम परबते मुक्काम कशेळी पाली शांताराम परबते मुक्काम कशेळी पाली यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आहे. तर आई 101 रुपया केदारलिंग महालेश्वर कला मंच मुंबई आम्ही त्यांचे स्वतःच्या ऋणी आहोत. धन्यवाद. जल्दी आ
मिळूनी जाऊ रे अंधार हसेला मिळूनी जाऊ रे मगही व्रत करीची उठा लवकर तुझी रे मगही व्रत करीची उठा लवकर तुझी रे आपण बाजारी जायचं म्हणतोय खरं, पण या आडवळी रस्त्याची कोणाला माहिती आहे का गं? अगं तुला माहिती आहे का गं? तो गिरदारी जेवणातली थोडा गळी येता जाता आमची खरी तो मस्करी. बरं, म्हणजे तुला पण माहिती नाही. अगं तुला पण माहिती आहे का गं? तुला बरं, हे तुला तरी माहिती आहे का गं? अगं कोणालाच माहिती नाही. अगं तुला तरी माहिती आहे का गं? अगं मला माहिती म्हणजे तुम्हाला माहिती नाही वय. सकाळी आलात ना तेव्हा तू वाटा माहिती म्हणून पुढे आलात ना आणि आता मला विचारताय. अगं आम्हाला अर्ध्याच रस्त्याची माहिती होती म्हणून तुला विचारलं. मी काय म्हणते पुढे रस्त्याची माहिती करून घे आणि मगच मस्तुरीच्या अगं होय बाय होय, एवढी तंत्रज्ञानाला काय झालंय का? तंत्रज्ञानाला झालंय म्हणजे काय? गरमीचा दिवस गरमी किती होते? आता काय तुला एकटीलाच गरमी होते? अगं पण मी काय म्हणते तुला नाही माहिती, तिला नाही माहिती, तिला नाही माहिती, मग आता करायचं तरी काय गं? अगं माझ्या लक्षात आलं. अगं ती वरचाळीची म्हातारी आहे ना, तिला हात मारून घे बाबू. आग लागली तिच्या तोंडाला मी खेळली. हिच्या तोंडाला आग लागली तर तिच्या तोंडाला आग नाही लागणार. आता बोलते ती आल्यावर बघ कशी कोंबडीसाठी पिसा झाली. अगं कोंबडीसारखे पिसे झाडायला लागले, तिला कापून काढू बघ. अशी तशी साधी सुधी मावशी नाहीये, अख्ख्या गावाला पुढून उरल एवढी मावशी. अगं हात तरी मारून घे. असं म्हणते बघ हात मारून गेला. राधे आधी तू एकदा आवाज देऊन बघ, तुझ्या आवाजाने येते का ते बघ, नाहीतर मग मी आवाज. बरं ठीक आहे. मावशी, अगं ए मावशी. अरे तुझ्या आवाजाने ती आवाज देणारच नाही. आता मी बघ कशी आवाज बरं देते. तू दे आवाज. मावशी अगं ए म्हशी. काय म्हणाली म्हशी? अशी बोलल्यावर येईल ती नक्की. आता बघ कशी उड्या मारीत ती. बघ मावशी अगं ए म्हशी. भवानी कोणाला म्हशी म्हणतेस? मला भवानी म्हणायला लागली. तिला तू बस म्हणाली तर तुला ती भवानी म्हणणार नाही का काय? अगं, आता मावशी म्हणून एवढा चांगल्या आवाज दिला तर पाहिजे आवाज देते की नाही. म्हशी म्हटल्यावर लगेच ओरडली. अगं तिच्या कानाचा प्रॉब्लेम असेल. कानाचा प्रॉब्लेम बिब्लेम काय नाही, कशीच आहे ती साधारण कथा बरं म्हणतात. बघ परत एकदा आवाज देऊ. अगं येते थांब. मग थांबा मेलन पुढून लावला ना तर मागून लावतोय. हो बाया, आता हे काय नवीन तिचं? आता आल्यावरच विचारूया. बरं ठीक आहे. अगं बाई तू कशी असशील तशी आहे. आले आले ये लवकर. राधे तुझी वाणी माझ्या पडत काने राधे तुझी वाणी माझ्या पडत काने माझी झाली गडबड अग राधाबाई करीते मी घाई अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर राधे तुझी वाणी पडत कानी कानी गडबड राधे तुझी वाणी पडत कानी कानी गडबड अग राधाबाई करीते मी घाई अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर राधे तुझी ही वाणी पडत कानी झाली गडबड राधे तुझी ही वाणी पडत कानी झाली गडबड अग राधाबाई करीते मी घाई अग राधाबाई करीते घाई अग
येता रात्री बाई दूध मागत बसतोय झाणी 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 याची भूक ही जाईना मज सहन होईना याची भूक ही जाईना सहन होईना याची धुली पाची धडपडा राधाबाई करीते मी गाई राधाबाई करीते गाई येते मी बरोबर राधाबाई करीते गाई येते मी बरोबर राजे तुझी वाणी पडत काही झाली गडबड राजे तुझी वाणी पडत काही झाली गडबड राधाबाई करीते मी गाई राधाबाई करीते गाई येते मी बरोबर राधाबाई करीते गाई येते मी बरोबर राधाबाई करीते गाई येते मी बरोबर अगं मावशी एवढं कमायला झालं तरी काय ग मेलेस तो हात मारलास म्हणजे धावत आली ना ग. अगं ए बाई तिने तुला आवाज दिला तेव्हा तू काय म्हणालीस ग? अगं काय म्हणाली? अगं मेला आता पुढून लावलं आता मागून लावतोय म्हणजे काय ग? अगं ते काय नाही मी किस करत होते. आता या वयात आणि किस त्याला काय रुपये लागतो होय? ते कशी पण करू शकते. आता मिळीचं कसं आहे माहितीये का सुंब जळला तरी पीड काय जाईना बरोबर. म्हातारपण आलं तरी चावतपणा जाईना आमचे नाही मुली गं एवढा मोठा लांब लाल लाल घालला ना गं बाहेर आणि कसली मग मी किस करत. अगं किस करता करता माझं भास्कन आलं ना गं. अगं ए बाई अगं रक्त रक्त तर हे कधी सांगणार? अगं माझं कापलं ना. काय ग अगं बोट असं बोल ना लोकांचा गैरसमज होतो मग ते बसले मला लावत. आता काय लावला नाही अगं चुना चुना बोट कापल्यावर चुना नको लावायला होय काय. होय आता त्यांनी चुना लावला आता तू आम्हाला चुना लाव. पुढे काय लय मजा आली गं. अगं नक्की झालं तरी काय? अगं ते काय म्हणतात माहितीये. काय अगं ते म्हणतात आता माझा हलवा माझा हलवा. ए बाई तू बघ आता इथं काय चाललंय. ए मावशी पण मी काय म्हणते ह्या म्हातारपणा तुझ्या नवऱ्याला कुठे खाण्याची सवय अगं हलवा म्हणजे काय माहिती जेव्हा तू हात मारलीस ना तेव्हा मी गाजराचा किस करत होते. गाजराचा. हो बाई हा तेव्हा ते म्हणाले आता माझा हलवा म्हणून हलवा. मग तुला काय गोष्ट वाटतं. हो बाई तुझा चाहता आलाय. तुझ्या बाजूने येतोय तो तुला बघून येतोय. मला सांगताय वाट दे म्हणून. नाही नाही नाही, तुझ्या बाजूने येतोय तो. अगं, काय झालं? हा. साडी कुठून आणली छान आहे ग अगं त्या कालच्या बाजारातून चोरून आणलं तिनं. ती आली ती. अगं ए तिला लागलं नाही पण त्या मशीनला प्रॉब्लेम अगं, काय झालं माहितीये मी बाजाराला यायला निघाली. हा त्यात मला आयता भेटला. कोण आयता तुला आयता नाही माहिती. नाही ग अगं, तुला तरी माहितीये आयता कोण आहे तो. मला कसं माहिती असणार तुझा आईचा? अगं तो सत्यवान पाटील माहितीये. आता हा कोण सत्यवान पाटील? अगं सत्यवान पाटील आहे ना त्याच्या पहिल्या बायकोचं नाव काय. काय शिंदेची काशी. काय हो सत्यवान पाटील? अगं त्यांची पहिलीच बायको इथं असेल तर त्यांना वाहण्यात मारेल. अगं त्याच्या पहिल्या बायकोचं नाव काय शिंदेची काशी. त्याचं लग्न तरी झालंय का आधी? काय पवार आहे. अगं कुवार असून 10 पोरी फिरवतात तुला काय माहितीये. आणि काय अरे ए बाई त्यांना तोंड दाखवायला जागा ठेव. अहो ही पण साधी नाही 56 पोरं फिरवून झाले. हिचं कसं आहे माहितीये काय चेहरा आहे साधा बळा आणि अख्ख्या गावात सपडी सोळा. अगं अशीच आहे आणि तू तरी काय मी काय त्यातली आणि कधीला वाचली. माझ्यासारखी सरळ बाई मला कुठे भेटणार